मनालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत खेकड्याचा रस्सा, ते पण मालवणी स्टाईल. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. असे मी मार्केटमधून खेकडे आणलेले आहेत. त्यांना आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग ते साफ करून घ्यायचे आहेत. पाणी ओतून टाकायचं आहे. साफ केल्यानंतर परत आपण धुवून घ्यायचे ते. हे डेके तोडून टाकायचे आहे. साफ करून घ्यायचं आहे. हे डेके मिक्सरला लावून ह्याचा रस काढायचा असतो आणि तो गाळून घेऊन रस्स्यात टाकायचा. ही अंडी आहेत त्यांची ठेवायची आहे. हे दोन मोठे डेके असतात ते त्यांनी काढून दिलेलेच आहे. अशा प्रकारे हे सर्व खेकडे आता मी साफ करून घेणार आहे. ह्याला लाख म्हणतात. जास्त टेस्टी असते. अशा प्रकारे आता मी हे सर्व खेकडे साफ करून घेते. वाटण्यासाठी मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, 1 कांदा कापून घेतलेला आहे, 1 आल्याचा छोटा तुकडा कापून घेतलेला आहे, 7-8 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व कमी तेलावर भाजून घ्यायचं आहे. पॅन मध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आलं लसूण भाजून घ्यायची आहे. आता आपण त्यात कांदा टाकूया. आपण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजत आलेला आहे. आता आपण हे कोथिंबीर त्याच्यावर परतून घेऊया.
आता आपण हे काढून घेऊया. खोबरं पटकन भाजून होतं, ते मंद आचेवर एकदम भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून होत आहे. आता हे आपण काढून घेऊया. थंड झाल्यावर हे सर्व आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. गॅस बंद करूया. मिक्सरच्या भांड्यात वाटण घेतलेलं आहे. आता आपण यात 1 चमचा परत मालवणी मसाला टाकणार आहोत. पाणी घालून आता आपण हे वाटून घेऊया. हे वाटण तयार झालेलं आहे. पातेलं घेतलेलं आहे. चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण हा कांदा पहिला भाजून घ्यायचा आहे, नंतर टोमॅटो. टोमॅटो फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजून झाला की 2 चमचे लाल मालवणी गरम मसाला टाकायचा आहे. मोठा चमचा घेतलेला आहे, 1 चमचा, आणि अजून थोडंसं टाकायचं आहे. मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण यात खेकडे सोडूया. थोडंच पाणी ओतायचं आहे आणि आपण आता हे 5 मिनिटं शिजवून घेऊया. आता आपण यात वाटण घालायचं आहे.
मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी ओतून घ्यायचं आहे, ते पण ओतायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 ते 3 कोकम घालायचे. उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. 5 ते 7 मिनिट आपण शिजवून घेऊया. छान अशी उकळी आलेली आहे. आता 2 ते 3 मिनिटांनी आपण गॅस बंद करायचा आहे. मस्त छान खेकड्याचा रस्सा बनलेला आहे. नक्की करून पाहायचं आहे आणि तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपण परत भेटूया.